माध्यमातून मला जनतेला एवढं सांगायचं आहे की या सगळ्या 719 वनवासाचे काच निर्माण झाल्या. आपल्याला माहिती असेल की जर आमदारांनी जर आमसभा घेतली असे मी अनेक वेळा म्हणजे आपल्याला प्रेसच्या माध्यमातून दिल्या, परंतु या प्रत्यक्ष समोर प्रेसला दिलेल्या गोष्टी आपण नोट करून देतो, मागे पुढे होतील. परंतु आपल्यासमोर लक्षात यायला पाहिजे हा असंख्य समस्यांचा डोंगर जो उभा राहिला या समस्यांचा, म्हणजे आपल्या ज्या तालुक्यात जी जनता दरबार झाला आणि परत प्रश्न पडला की निलेश राणे साहेब पण म्हणाले साहेब हे जर हा जनता दरबार झाला असता तर आपल्याला पण काही गोष्टी समजू शकल्या नसत्या. आणि म्हणून म्हणतो की पालकमंत्री साहेबांनी किंवा आमच्या टीमने घेतला जो निर्णय होता अतिशय स्तुत्य होता आणि गरजेचं होतं. पण आता टीका होते आणि वैभवने टीका करता आणि त्यांचे कोणी कार्यकर्ते पण टीका करतात. मग जनता दरबार काय झाला, खरं म्हणजे जनता दरबारामध्ये काय झाला आणि काय प्रश्न निर्माण होते, जे काय प्रश्न होते काय समस्या वैभव नाही की स्वतःच वाचून दाखवल्या की ह्या समस्या आहेत, अमुक अमुक समस्या वीज पण असेल, म्हणजे हे समस्या निर्माण झाल्या. मग आमदार होताना तुम्ही काय केलात? आमदार असताना तर ह्या सगळ्या आमसभा झाली असती, या समस्या निर्माण झाल्या असत्या. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. इव्हन 725 ज्या 20 का समथिंग जो आकडा आहे ना याच्याने मला वाटतं 350 तरी विषय संपले असते जागेवर. एवढ्या प्रकारचं पालकमंत्र्यांनी ते केलं. तुम्ही काय लक्ष दिलात नाही का, मला टीका करतात. आणि मी म्हणेन आजची जी हेडलाईन का असेल ना तर माझं म्हणणं तर वैभव नाईक मुद्दा म्हणून घ्या, तुम्ही ठरवा, शेवटी तर तुमचा हक्क असतो. माझं म्हणणं तर वैभव नाईक हे जे निष्ठेचे जाकीट आहे ना हे फेकून देऊन भाजपशी झाले असेल तर का ते मी पुढे सांगतो तर वैभव नाईक निष्ठेचे जाकीट फेकून भाजपशी झाले असते. कारण काय की निलेश हे सांगतात ना वैभव नाईक सांगतात ना की मी ते एकच काय निष्ठेचा बाई वैभव नाईक कसली निष्ठा सांगतात. मी किती फोटो दाखवू की किती मीडियाला त्यांचे पुरावे दाखवू की अनेक वेळा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटले, चव्हाण साहेबांना अनेक वेळा भेटले, एकनाथ शिंदेना भेटले. कसली निष्ठा सांगतात आमदार वैभव नाईक. ठीक आहे, हे लोकांसाठी सांगण्यासाठी की पोस्टर लावण्यासाठी पण ठीक आहे. आमदार वैभव नाईक तुमचे पुराव्यानिशी तुम्ही कधी कोणाकोणा भेटला ते मी पुराव्यानिशी मी येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला देणार आहे की तुम्ही कुठे कुठे भेटला. निष्ठा सांगता ना तुम्ही, आपण निष्ठेने केलं वैभव निष्ठे. कसले निष्ठा? रवींद्र चव्हाण साहेबांनी जर ग्रीन सिग्नल द्यायचं म्हणून म्हणलं तर मी आता परत सांगतो जर रवींद्र चव्हाण साहेबांनी जर ग्रीन सिग्नल दिला असता तर एव्हाना वैभव नाईक हे तुम्हाला भाजपमध्ये दिले असते. आणि म्हणून म्हणतो की हे निष्ठेचे जाकीट फेकून वैभव नाईक हे भाजपशी झाले असते जर रवींद्र चव्हाण साहेबांनी ग्रीन सिग्नल दिला असता तर. आणि साधी गोष्ट आहे हो, राणेसाहेबांचं बोला, राणेसाहेबांचे काय भारतीय जनता पार्टीची नाही, राणेसाहेबांचे सगळे संबंध शिंदेसाहेबांशी आहे, राणेसाहेबांचे सगळ्या पक्षांशी संबंध आहे. म्हणजे मी माननीय नारायणराव राणेसाहेबांशी बोलतो, सगळ्यांशी संबंध आहेत. त्यांनी तिकीट मिळवणं ह्या गोष्टी राणेसाहेबांसाठी फार गोष्टी कठीण नाही आहेत. ते सहज मिळवणार आणि ती मिळालेली आहे, म्हणजे मिळायचा प्रश्न नाही आहे. परंतु परत एकदा ते काय करतात की आपसामध्ये कुठेतरी चुकीच्या बातम्या बाहेर सुटतात आणि निलेश राणे साहेब इकडे येतील, अमुक एक कोणी नाही आहे, फायनल झालेलं आहे. फडणवीस साहेब म्हणाले, चव्हाण साहेब म्हणाले, त्याच्यामुळे निलेश राणे साहेब भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार असतील, ते लढवतील, यामध्ये कुठल्या प्रकारे शंका नाही. परंतु वैभव नाईकांनी परत आपल्या कार्यकर्त्यांनी किंवा लोकांना निजगाडी करण्याचे असे काम करू नये. आपण केलेलं काम काय ते सांगावं. एक सांगावं, गेल्या 10 वर्षामध्ये वैभव नाईकांनी केलेलं एक काम नाही. 20 पाणी रस्ता हे नेहमीच आहे, ते कोणीही करणार आहे, परंतु तेही तुम्हाला जमले नाही. थोडा तुम्ही आता सांगताय ना की ही सत्ता नव्हती, अरे पण 2.5 वर्षाकाळ तुमच्या सगळे आमदार होते, खासदार होते, तुमच्या ग्रामपंचायत लोकसभे अगदी ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत तुमची सत्ता होती, मग का होऊ शकलं नाही. आणि जे तुम्ही यादी वाचून दाखवता खरं म्हणजे तुम्हाला काय तर थोडं मनाला वाटायला पाहिजे एवढी यादी वाचून दाखवताना की का होऊ शकलं नाही या गोष्टी. रस्त्याचे आज रस्त्यांचे खड्डे बघा, हे आमचं पाप आहे, हे राणेसाहेबांचं आहे, हे पालकमंत्री चव्हाण साहेबांचं आहे. रस्त्याचा प्रश्न काय, विजेचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. हा पायवाटा काय झाला आहे आणि तुम्ही 10 वर्षात काय करू शकणार. सोडा ह्यात तर समजा मागे पुढे होऊ शकतो, आम्ही समजू शकतो, पण तुम्ही एक काम सांगा जे व्हिजन होतं 10 वर्षामध्ये तुमच्या डोक्यामध्ये काय ते व्हिजन असेल ना, हे एखादं काम आपण करू. एक काम आहे, तुम्ही मी मागे पण मला प्रेस नोटमध्ये दिलं आहे, कुठलं काम आहे त्यांचं, एकमेव काम आहे ते आपला जो दिसतो ना आपला एस.टी स्टँड, त्यामध्ये मग त्यामध्ये एस टी स्टँड होईल, चांगल्या प्रकारे सुसज्ज असेल, त्यामध्ये नाट्यगृह असेल, जे काय असेल ते कुठे आहे ते पण अजून काम रखडलं. म्हणजे जे काय तुमचे स्वप्न तुम्ही म्हणता ते, आणि आमचं म्हणे आम्ही त्यासाठी सुद्धा आता पाठपुरावा करणार पालकमंत्र्यांना सांगून ते व्हायला पाहिजे, परंतु तेही काम तुम्हाला करू शकणार किंवा एकही काम तुमच्या सांगण्यासारखं नाही. तुम्ही कुठल्या आविर्भावामध्ये सांगता हे काम पालकमंत्र्यांनी केलं नाही, हे काम राणेसाहेबांनी केलं. अरे तुम्ही 10 वर्ष काय करत होता त्याची उत्तरं तुमच्याजवळ नाही आहेत. आम्ही नेहमीच तो विषय बोलणं गरजेचं आहे. तुम्ही ठराविक गोष्टीला वैयक्तिक कार्यक्रमाला जाणार, तुम्ही म्हाळाला जाणार, बारशाला गोंधळा जाणार म्हणजे काम आहे का? किंवा तुम्ही लोकांना तिथले जाऊन मला गुमराह करतात.
अजून माझ्याजवळ काय पुरावे आहेत ते पुरावे समोर सादर करून मी RTI ॲक्टमध्ये 2-3 विषय मी टाकलेले आहेत, RTIसाठी मागणी केलेली आहे की तुम्ही काही गोष्टी त्या ठिकाणी विकासात्मक मंजूर झालेल्या कामाला कसे तुम्ही खो घातलात, कसा घोळ केला, त्याचेसुद्धा मी RTI ॲक्टमध्ये टाकले. 1-2 आले, अजून 4-5 महत्त्वाचे मुद्दे ते मी आम्ही लोकांसमोर जाणार आहोत. ॲक्टमध्ये आम्हाला निष्पन्न झालं की यांनी ते कामं थांबवली. कुठल्या गोष्टीवर सांगतात, तुमचे खालचे कार्यकर्ते सांगतात वाळूचा विषय असा होता, तो मच्छीमारा. तुम्ही काय केलं? तुम्ही काहीच केलं नाही. जो तुम्ही सभागृहामध्ये मांडत होता ना, विधानसभेमध्ये प्रश्न मांडला, हे प्रश्न आमचा ग्रामपंचायत सरपंच मांडू शकतो, मांडायचे प्रश्न. आणि नुसते मांडायचे प्रश्न काय, पण तुमच्या समोर असायला पाहिजे व्हिजन म्हणून तुम्ही काय केलं. हा प्रश्न होता जो मी सभागृहात मांडला, जो सत्ता असताना मांडला आणि तो पूर्ण केला. एक गोष्ट आहे, तुम्ही एकही नाही आणि तुम्ही फक्त टीका करता. आणि म्हणून थोडा आम्ही आता निलेश राणे साहेबांनी ठरलं की म्हणजे आमचा वैभव नाईक असतील, ते संध्याकाळ काय ह्यांच्यात आपल्याला टीका करायची ना, आपण काय केलं आणि भविष्यात आपल्याला काय करायचं आहे. किती योजना आहेत शासनाचे, ज्यावेळेस सांगून समजा एवढ्या योजना आहेत. त्याचे येता मला वाटतं माझ्या माहितीत ना बाळमोडकर साहेब असतील, अन्य आमचे विजू गणकर, हे अतिशय त्या योजना चांगल्या प्रकारे मांडल्या. म्हणजे त्याचे म्हणजे आपण परत मला सांगणं गरज नाही म्हणजे आपण काय केलं, पण काही महत्त्वाचे मुद्दे तुमच्यासमोर यायला पाहिजे होते. यासमोर यासाठी आपली प्रेस होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.